एक खोटा बोलू भाई दोन खोटा बोलू दोन खोटा बोलू भाई तीन खोटा बोलू बारा चौकी वाडा दारात गाडी घोडा घोड्याला खायला पुरण पोळी बाई रुपेरी थोडा आडबाई आडोनी आडाच पाणी काढोनी कळशी करते सोन्याची सून थोरा मोठ्याची अस सासर नको गो बाई नाव नुसत मोठ नाव नुसत मोठ ज्याच लक्षण बारी कोट पैलमा गणेश देवा माझा खेळ मांडला करीन तुझी सेवा करीन तुझी सेवा मला हवा करतार चंद्रपोळी चोपडीत माझा संसार तीन दगडांची चोळ पुंकने निखारी मुठभर जोंधळात सुख माझे सारे सायली घर नाही दाखवणार नीलला हो मी तर केव्हाची म्हणते घर पाहायला चला म्हणून स्वानंदी जा त्यांना आपलं घर दाखव स्वानंदी जा इंद्रनीलला घर दाखव सायली चल तू पण अग ती कशाला हवी आहे तुला म्हणजे तिला इथेच असू दे आम्हाला काही लागलं तर काही लागलं तर हात मार चला चल तू तू पण ना थंडी जा दाखव घर हा राहूस आहे ना तुला मी नाही येणार चला सायली मॅडम एकट्यानं घरात फिरता येत ना काही तरी ताईच्या पाठीमागे बसून स्कूटरवर फिरता सायली हसू नकोस आलो आजी आजी बघ ना आजी मला तुला काहीतरी महत्वाचं सांगायचं ते बाहेर जे काही माझ्यासाठी प्रयत्न चालू आहेत ना ते फुकट जाणार आहेत कारण मुळात ना त्या खोटारड्या मुलाशी मी लग्नच करणार नाही आजी तुला पण तो मुलगा नाही आवडलाय ना हो ना आजी तुला एक सांगू माझा फोन स्वतःकडे ठेवून मला त्रास देणारा दुसरा तिसरा कुणीही नसून तोच आहे इंद्रनील आणि त्याची कुडकुड बोलणारी आई इतकी खमेंडी बाई आहे आजी मी काकूला सांगण्याचा खूप प्रयत्न केला ग पण ते ऐकूनच घेत नाहीये स्वानंदी तू इथे काय करतेयस त्या हँडसम मुलाला सोडून तू इथे आजीशी काय गप्पा मारतेयस पकाऊया अग तू चल ना चल ना प्लीज चल स्वानंदी चल प्लीज या घरात ना प्रायव्हेट असं काही राहिलेलंच नाहीये घरातली माणसं कमी म्हणून ती आणखी बाहेरची येऊन बसली आहेत वाळवंटातून सारखा मेला आईस्क्रीमवर आईस्क्रीम रिचवतोय जाऊ दे टीव्ही चालू होईपर्यंत ही गाणी तरी ऐकत बसावी या सायलीनं हे एक बरं केल्यावर काही यंत्र देऊ सायली इथे घेऊन आले म्हणून चार शब्द बोलले तरी नाही तर ना तुमच्या सारख्यांशी बोलण्यात मला काही एक इंटरेस्ट नाही एवढं बोलून किती बोलली नाही किती कडाकडा बांधते माझी बाजू ऐकणारच का नाही आजच्या काळात लग्नासाठी आलेल्या मुलाचा मुलगी फोटो बघत नाही
पॉसिबल आहे का हे? सांगितलं ना एकदा, नव्हता पाहिला म्हणजे नव्हता पाहिला, आणि मला खोटं बोलायची सवय नाही. ओके रिलॅक्स, तुला भांडायचं ना माझ्याशी भांड, पण मी नाही भांडणार, कारण तुम्हाला आवडते, स्पेशली तुझा हा राग. हे जे तुमचे फिल्मी डायलॉग्स आहेत ना, ते ना तुमच्या अमेरिकेतल्या मुलींना अपील होती, मला नाही आवडत. पण मी हे अगदी मनापासून बोलतोय स्वानंदी. ओ मी मनापासून बोलताय, पण सर का तुमच्या आईला कळलं की तो भडतूस भिक्कारडा फोन वापरणारी मुलगी मीच आहे, आणि जी त्यांच्या मुलाला फसवण्याचा प्रयत्न करते त्यानं मला स्वतःच रिजेक्ट करून टाकते. पण तिला आपण सांगायचंच नाहीये, फक्त तू हो. पुन्हा खोट? अग किती खोट, तुमच्यासारख्या खोटारड्या मुलाशी मला लग्न तर सोडा, मला मैत्री सुद्धा करायची नाही. आणि आता मी आज जाणार आहे आणि सगळं खरं सांगून टाकणार. तुमच्यातलं मिसअंडरस्टँडिंग दूर व्हावं म्हणून मी तुला यांच्याशी बोलायला सांगितलं होतं ना. पहिली तुला माहितीये ना मला खोटं अजिबात सहन होत नाही. हा माणूस तोंड उघडलं नाही की फक्त खोटं बोलतो. तुला खरंच सांगायचं ना, मग सांग ना. आधी मी काय म्हणतो ते ऐकून तरी घे. नको नको, तुला खरं सांगायचं. हो जा, खरं सांग जा. मी पण खरंच बोलतो, पण तुझ्यासारखा सत्याचा प्रसार आणि प्रचार करत नाही जगात. काय तू एकटीच खरं बोलणारी आणि बाकी सगळे खोटारडे, असं नको समजूस. तुम्हाला आवडलीस म्हणून मी हा मार्ग काढत होतो. तुझं किती ऐकून घ्यायचं ग आणि तुझं काय म्हणणं आहे? माझ्या आईला सगळं खरं कळलं पाहिजे, हो ना? माझ्या आईला सगळं खरं कळेल, पण ते तू नाही सांगणार, ते मी सांगेन, कारण ती माझी आई आहे. माझ्या आईला सगळं खरं कळेल, पण योग्य वेळी. टीव्ही बिघडलाय आली आणि तुम्ही सगळे हसता इथं. आई एखादी वायर वगैरे निघाली असेल थोड्या वेळाने मी करून देतो. मी तुम्ही पण बसा ना इथे गप्पा मारत. आई अगं घर खूप छान आहे यांचं, म्हणजे पाठीमागे बाग आहे, समोर मोठं अंगण आहे, मस्त आहे घर. जुन्या काळचं आहे ना म्हणून असं आईस पाईस आहे. बर स्वानंदी कुठे? त्या येत आहेत मागून. बर तुमचं बोलणं झालं की नाही? आमची सायलीच मध्ये मध्ये लुडबुड करत होती. नाही तसं आमचं बोलणं झालंय. बर इंद्रनील, त्यांच्या स्वानंदीची सगळी माहिती आपल्याला कळली, आता तुझी माहिती नको का या सगळ्यांना कळायला? हो आता आणखी काय कळायचंय, ते चांगले इंजिनियर आहेत, आयटी कंपनीत जॉब करतात. शिवाय एवढा वेळ आपण सगळे बोलतो आहोत, आता आणि काय ओळख करून घ्यायची ना? अरे इंजिनियर आहेत का हे? म्हणजे काखेत खायचा आणि गावाला वळसा पडायचा. अहो चला जरा माझा टीव्ही दुरुस्त करून द्या. आजी टीव्ही
अहो तुम्ही इंजिनियर आहात ना, मग मुलीची आजी परीक्षा घेते असं समज आणि स्वानंदी ऐक ना, तुला वाटतोय ना तसा खोटारडा नाहीये कमी. आणखीन किती खोट बोलायला हवंय ते. अगं हो, पण तू म्हणालाय ना योग्य वेळी तुझ्या बद्दल त्याच्या आईला सांगेल म्हणून. योग्य वेळ? आणखीन कुठली योग्य वेळ? त्याच्या घरच्यांनी मला पसंत करण्याआधी हे सगळं सांगायला हवं, नंतर सांगून काय उपयोग आहे. हो तो एवढी पॅनिक कशाला? नाही नाही, आणि तसंही त्याने सांगितलं काय किंवा मी सांगितलं काय एकच खरं काय ते कळायलाच हवं अस्वान, आणि तेही आत्ताच्या आत्ता. बराच वेळ झाला नाही का? काय अरे स्वानंदी काय झालं ना दोघांचं बोलणं नी? मला त्याबद्दलच तुम्हाला काहीतरी सांगायचंय. अगं तेच विचारते ललिता तुला. हे बघ स्वानंदी, तू समजूतदार मुलगी, जे काही निर्णय घेशील ते विचारपूर्वकच घेशील, खात्री आहे आम्हाला. काय ग स्वानंदी, तुला अगदी स्पष्टच सांगते, तू अतिशय आवडले सगळं मला, आणि इंद्रनीलही काही माझ्या शब्दाच्या बाहेर नाही, आणि त्यालाही तू आवडलेस हे लक्षात आलंय माझ्या, आणि तुझ्या घरच्यांनाही इंद्रनील आवडलाय. हो ना वसंतराव? म्हणजे तसं बोलणं झालंय आमचं, फक्त आजी नव्हत्या, पण मला नाही वाटत त्यांचं मत ह्या सगळ्यांपेक्षा काही वेगळं असेल. तरी पण आपण आईना विचारूया. आणि स्वानंदी, नाही म्हणजे हे सगळं जरी असलं तरी तुझं मत महत्वाचं. शंकाच नको, सत्य आहे, आणि तुला जर इंद्रनील पसंत असेल तर तसं लवकरात लवकर सांगून टाक. म्हणजे एक मिनिट, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं. अगो बाई, मला मुलगा पसंत आहे. खरंच मुलगा खूप छान आहे, माझा टीव्ही रिपेअर करून दिला. येस. जाऊ दे गा अनिता. साईली घे. हा जुईली, तू मार उड्या. हा ते काय पेपर आवरून घेणार नाहीत.
वहिनी तुमचा राग कळतोय बरं का आम्हाला. वड्याचं तेल वांग्यावर काढताय तुम्ही, बाकी काय नाही. कळतोय ना माझा राग तुम्हाला. हा मग आता जेवणानंतर ते भिंतीवरचे पोपडे बुजवून टाका, आम्ही दोघी आहोत मदतीला. आणि त्याशिवाय रात्री कोणालाही झोपू देणार नाही. मीही मदत करणार. गप्प बस तू, नको तिकडे आपली ही पुढे पुढे. नाही पण आता जेवण झाल्यावर रात्री जागून काम करायचं म्हणजे हे म्हणता. नाही रे नाही नाही, काय अंधारात ते लेवल वगैरे नीट डिस्टर्ब आहे ना. सकाळी करू आपण सकाळी. पहाटे उठतो. पहाटे 5 अहो काहीतरी काय बडबडताय. पहाटे वेळ मिळणार आहे तुम्हाला. काहीतरी आपलं तोंडाला आलेलं बोलतात. त्या ललिताबाईं समोर मला इतकी लाज झाली होती ना ग, काय वाटलं असेल त्यांना आपल्याबद्दल. पण वहिनी मुलगा छान होता ना. हो ते एक झालं बघ, मुलगा खरंच छान होता. अग तुम्ही त्या इंद्रनील बद्दल बोलताय ना, खरं मुलगा खूप छान आहे. हो संपदा, अगं सगळे काम करतायत, तुझं काय चाललंय, नका कसली कोरतीयस तू. सगळं म्हणजे स्वानंदी बघ विचार करत बसली. मी कसलाच विचार नाही करत आहे. मग पटकन नीलला होकार दे आणि हो मोकळी. स्वानंदी मला पण तसंच वाटतंय. आणि तसंही मला वाटतंय स्वानंदीला यापेक्षा चांगलं स्थळ मिळणार नाही. संपदा काय चुकीचं बोलले आईने. अगं माझ्यासारखं स्थळ मिळणार आहे का स्वानंदीला. संपदा अगं काय हे, का अशी कडू बोलतेस. मी काय कडू बोलले काकू. अगं स्वानंदीचं नशीब खरंच खूप चांगलंय, त्या लोकांनी हिला पसंत केलं. हा म्हणजे महेशच्या घरच्यांनी इतकं नाही, पण तसे बरेच ते लोक. मला तर याच आश्चर्य वाटतंय की त्या लोकांनी स्वानंदीला कसं पसंत केलं. काहीतरीच काय बोलते संपदा. आणि तिचा निर्णय ती घेईल ना. वहिनी मला त्यांचं घराणं बऱ्यापैकी मोठं वाटलं. नाही म्हणजे नाकापेक्षा मोती जड नको व्हायला याचाही विचार करायला हवा ना आपल्याला. त्यांचं घराणं मोठं आणि महेशच्या घरचे काय असे तसे वाटले काकू तुला. अगं तसं नव्हतं म्हणायचं तिला. हे बघ महेशच्या घरची माणसं पण मोठी आहेत, पण ती साधी आहेत. आपण आपल्या ऐपतीप्रमाणे लग्न लावून दिलं ना तर त्यांना चालणार आहे. आपली ऐपत म्हणजे तुम्ही सगळे माझ्या घरच्या घरी लग्न लावणार आहात की काय. अगं आई नाही असं अजिबात चालणार नाही. माझं लग्न धूमधडाक्यातच झालं पाहिजे. हो पण तू आताच कशाला धूमधडाका करतेस ना इथे. भाऊजी अहो प्रत्येक विषय चेष्टेभरी न्यायलाच हवा का. सॉरी तिला समजायला हवं ना सगळं. बर आई तुला हवं तर तसं समज की मला काहीच कळत नाही, पण साधेपणाने केलेलं लग्न मला अजिबात चालणार नाही. एक तर आधीच तुम्ही आमच्या दोघींचे लग्न एकाच मांडवात करून खर्च वाचवताय ना, मग माझी हौस पूर्ण करायला काय प्रॉब्लेम आहे. मला लाल कलरचा अनारकली. ते जाऊ दे ग, पण मी काय म्हणते तो मुलगा चांगला टीव्हीचा इंजिनियर आहे की नाही. अगं आई त्याला टीव्ही इंजिनियर नाही म्हणत, टीव्हीचा मेकॅनिक म्हणतात. अरे तेच ते तुम्ही त्याला काही म्हणत असाल, पण मी काय म्हणते तो चांगला टीव्ही दुरुस्त करतो का नाही. अरे तो चंद्या दर महिन्याला 300 घेतो आपल्याकडून. 330 तेच ग, पण मी काय म्हणते हा जर आपल्या घरी जावय म्हणून आला तर आपला टीव्ही फुकटात दुरुस्त करून देईल की नाही, तेवढीच बचत रे. काय चाललंय, तुम्ही सगळे विषय बदलण्याचा प्रयत्न करू नका. हा स्वानंदी तू नीलला पटकन होकार कळवून टाक. आणि तसंही नीलची आई खूप हौशी आहे, त्या निमित्ताने माझी सुद्धा हौस पूर्ण होईल. बस झालं, बोलत नाहीये बोलत नाहीये तर हिचं वाढतच चाललंय. रागवलो नाहीये मी. जेवायला बसा सगळे.
संपदा तू मोठी आहेस, तू असा विचार करतेस? आणि स्वानंदीनं अजूनही नीलला होकार कळवलेला नाहीये, आणि तुझी लग्नाची हाऊस मौज पूर्ण करण्यासाठी तिने लग्नाला होकार द्यायचा, हे अजब लॉजिक आहे तुझं? स्वानंदीच्या जागी सायली किंवा तू असतीस तरी मी हेच म्हणलो असतो, माझं हेच म्हणणं असतं. झालं, म्हणजे आता माझ्या सगळ्या इच्छा हिच्यावर अवलंबून. स्वानंदी, तू होकार देतेस की नकार यावर माझं लग्न कसं होणार हे ठरणार आहे. जाऊ दे तिला, भूक लागली की येईल परत. तुम्ही करा सुरुवात. हे बघ स्वानंदी, तू काळजी करू नकोस. मग आजपासून बघतोय तू अगदी गप्प गप्प आहेस, पण आपण तुझ्या मनाविरुद्ध काहीही करणार नाही होत हे लक्षात ठेव. जेवायला लागा. खरंच काळजी करतेस का बाईकवाल्याचा विचार करतेस?